नमस्कार मित्रांनो, मी आता नितीन अडकर. मी आलो आता प्रवास मुंबईला जायसाठी करतो आहे. या तुम्हाला दाखवतो. मी आलो आहे आता दाभोळ जेटीवर. इकडनं आता समुद्रामार्गे दाभोळकडे जायला निघेल. गुहागरवरून मुंबईकडे जायला समुद्रमार्गे हा चांगला ऑप्शन आहे. अत्यंत मस्तपैकी सागरी याने पण प्रवास करायला इतकी मजा येते बघायला की आपणही सुद्धा ह्या व्हिडिओमार्फत बघा. आता थोड्याच वेळात फेरी येईल व फेरीमधून तुम्हाला बाकीचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन. आवडले तर लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. शेअर करा.